नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात मंडळी? पटपट लाईव्हला जॉईन व्हा. तर आज आपण सोमवार आहे आणि आजचा आपला विषय आहे GK. तर पटकन सर्वांनी जॉईन व्हा. पटपट कमेंट करा मंडळी. हाय राजकुमार दादा, स्वागत आहे. कसे आहात दादा? कसे आहात? थँक्यू लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल दादा. चला मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा. आपण पुढच्या 2 मिनिटात आपण स्टार्ट करणार आहोत. 1 मिनिटात कमेंट करा सगळ्यांनी, चॅनलला जॉईन व्हा. फर्स्ट लाईक. थँक्यू राजकुमार दादा. काल तुम्ही बोललात ना येणार म्हणून. चला चला लवकरात लवकर जॉईन व्हा सर्वांनी. हाय सुभाष दादा, नमस्कार, स्वागत आहे सुभाष दादा. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. आज आपण घेणार आहोत जनरल नॉलेज क्विज. त्यामध्ये भूगोल, सामान्य ज्ञान वगैरे असे मिळून 50 प्रश्न आहेत. प्लीज लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला जॉईन व्हा. तर सुरुवात सोप्या प्रश्नांपासून करू. त्याच्या आधी मला सांगा, तुमच्या इकडे टेम्परेचर किती आहे सध्या? टेम्परेचर किती आहे तुमच्या इथं? सर्वांनी सांगा. राजकुमार दादा, बाळू मामा, सॉरी सुभाष दादा, सांगा नक्की तुमचं टेम्परेचर इथं तुमच्या इकडं किती आहे. हाय चिन्मय, 39 सेल्सिअस बोलतोय चिन्मय, कोल्हापूरला. राजकुमार दादा चंद्रपूरचं सांगतात 42. बापरे. सुभाष दादा, ताई माझ्या चॅनलचं आज 1239 सबस्क्राईब झालं. वा वा, 1239. वा वा वा, खूप छान दादा, खूप छान. वॉच टाईम होतोय का? वॉच टाईम सुरू झाला का तुमचा व्हायला हळूहळू? पुणेचं 40 सांगतायत दादा. चिन्मय म्हणते मला वाटते त्यापेक्षा पण जास्त आहे. हो का? बापरे. इथं किती आहे बघते मी. $41. 41 आहे इथलं. बरं मॅडम, जातो, उद्या परीक्षा आहे. लाईक डन. थँक्यू आणि बेस्ट ऑफ लक चिन्मय. आणि पेपर कसा गेला तो नक्की सांग मला. वॉच टाईम 580 झालं. ओके ओके, होईल दादा, खूप छान. लाईव्ह वगैरे घेत जा दादा, नक्की होईल. तर आपण आता प्रश्नांना स्टार्ट करूया. तर पहिला प्रश्न आहे, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? ऑप्शन देते मी, ऑप्शनमध्ये सांगायचं तुम्ही. ओके, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? A H2O, B CO2, C O2, D NaCl. चिन्मय बोलतो H2O. येस, फर्स्ट जो आन्सर देणार त्याच्यासाठी मी त्याचं नाव घेणार आहे. चिन्मय, व्हेरी गुड चिन्मय. चिन्मय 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 चिन्मय. इथून दिसणारच नाही, ते उलट दिसतंय बघ. तरी पण मी तुझं नाव लिहिलंय चिन्मय. सांगा मंडळी, सांगा. चिन्मय म्हणते थँक्यू. बेस्ट ऑफ लक चिन्मय, बेस्ट ऑफ लक. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, बघू कोणाला आन्सर येतंय.
मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? ए स्वादुपिंड, बी यकृत, सी थायरॉइड, डी लाळ ग्रंथी. बघू कोण कोण सांगते. सीसीवर असणाऱ्यांनी आन्सर द्या. चिन्मय बोलतोय बी. येस, इथं आन्सर दिला आहे राजकुमार दादानी यकृत म्हणून. पडला कुठे पडलेला? अगे दुसरा पण. मम्मी तो मला काय खात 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 येत होता. हे भगवान, इथं ठेवते आता, मग ठेवते. चल समोर हे काढू, नंतर काढूया. ठेव, डोंट टच. दादू कठोले, नमस्कार दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. माईक बंद आहे. थँक्यू चिन्मय, नाही तर मला कळलंच नसतं. सांगा हसवणारा वायू कोणता आहे? खालीलपैकी कोणता वायू हसवणारा वायू म्हणजे लॅफिंग गॅस म्हणून ओळखले जाते? ए नायट्रस ऑक्साईड, बी कार्बन मोनॉक्साईड, सी सल्फर डायऑक्साईड, डी मिथेन. राजकुमार दादा म्हणतात NO2. येस. सीसीवर असणाऱ्यांना कोणाला येतंय का आन्सर? चिन्मय बाबू म्हणतोय NO2. येस राजकुमार दादा. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. कारण स्पष्टीकरण सांगू का? हा वायू श्वासाद्वारे शरीरात गेल्यास चेतापेशी उत्तेजित होतात आणि माणसाला हसू सुटते. याचा वापर वैद्यकीय क्षेत्रात भूल देण्यासाठीही केला जातो. समजलं का? वनस्पती प्रकाश संश्लेषणासाठी हवेतील कोणता वायू शोषून घेतात? वनस्पती प्रकाश संश्लेषणासाठी हवेतील कोणता वायू शोषून घेतात? ए ऑक्सिजन, बी नायट्रोजन, सी कार्बन डायऑक्साईड, डी हायड्रोजन. ओमिराजे म्हणतात CO2. चिन्मय म्हणते O2 CO2. येस, कार्बन डायऑक्साईड. आन्सर आहे कार्बन डायऑक्साईड. का? वनस्पती सूर्यप्रकाश आणि हरितद्रव्याच्या मदतीने हवेतील कार्बन डायऑक्साईड शोषून स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात आणि ऑक्सिजन बाहेर सोडतात. प्लीज म्हणजे लाईक करा. हाय ओमिराजे, नमस्कार, स्वागत आहे. राजकुमार दादा बरोबर आहे आन्सर. नेक्स्ट, गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? ए अल्बर्ट आइन्स्टाईन, बी आयझॅक न्यूटन, सी गॅलिलिओ गॅलिली, डी थॉमस एडिसन. हाय योगेश दादा, नमस्कार. येस चिन्मय, प्रकाश संश्लेषणाला काय ते फोटोसिंथेसिस. प्रोनाऊन्सिएशन मला जमत नाहीये ह्याचं.
राजकुमार दादा म्हणताय सर आयझॅक न्यूटन. येस, आयझॅक न्यूटन. आन्सर इज राईट. नेक्स्ट क्वेश्चन. विटॅमिन सी च्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? विटॅमिन सी च्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? नमस्कार योगेश दादा, स्वागत आहे तुमचं. योगेश दादा तुमच्याकडे किती टेम्परेचर आहे सांगा, कोणता रोग होतो? ए आहे रॅक्टस, बी बेरी, सी स्कर्वी आणि डी रातांधळेपणा. राजकुमार दादा स्कर्वी म्हणतायत. अजून कोणाला येते का सीसीवर असणाऱ्यांपैकी? राजकुमार सी म्हणतायत, ओमीराजे म्हणतायत डी. योगेश दादा 44. योगेश दादा कुठलं लोकेशन आहे 44चं? ओमेराजे म्हणतात डी. तर आन्सर आहे सी स्कर्वी. स्कर्वी हा विटॅमिन सी मुळे हा रोग होतो. समजलं का? सांगते, विटॅमिन सीच्या कमतरतेमुळे स्कर्वी होतो, ज्यामध्ये हिरड्यांमधून रक्त यायला लागते आणि जखमा लवकर भरत नाही. समजलं का मंडळी? नेक्स्ट क्वेश्चन घेते. मानवी रक्ताचा पीएच साधारणपणे किती असतो? मानवी रक्ताचा पीएच साधारणपणे किती असतो? ए 6.0, बी 7.4, सी 8.2, डी 5.5. सांगा मंडळी, पटकन सांगा. चिन्मय म्हणतोय 7.36 to 7.40. ओमिराजे म्हणताय 7.4. येस, राईट. राजकुमार दादा राईट, बरोबर आन्सर आहे. मानवी रक्त हे निसर्गतः किंचित स्लाइटली अल्कालाइन असते. पीएच 7 पेक्षा कमी आम्लीय आणि 7 पेक्षा जास्त आम्लारी धर्मी असतो. ओके, बरोबर आहे का? ओके, बरोबर असणार. मग इथं फक्त एक दिलंय, असं रेशो दिलाय तू. पुढचा प्रश्न. विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरली जाते? विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरली जाते? म्हणजे बल्ब मध्ये कोणती तार असते? मंडळी पटापट कमेंट करा यार. पटापट कमेंट करा. टंगस्टन. येस, उमिराजे बरोबर आहे तुमचं आन्सर. चिन्मयचं पण बरोबर आहे. राजकुमार दादा तुमचंही बरोबर आहे, राईट आहे आन्सर. टंगस्टन या धातूचा वितळण बिंदू खूप उच्च असतो, त्यामुळे जास्त उष्णतेमध्ये ही तार वितळत नाही आणि प्रकाश देते. म्हणून तो टंगस्टन विजेच्या बल्बमध्ये वापरला जातो. ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते आहे? ध्वनीचे तीव्रता मोजण्याचे एकक कोणते आहे? चिन्मय म्हणते ओके बाय दीदी, मी उद्या 12वीतून सुटणार कायमचं. ओके, बाय बाय चिन्मय. उद्या सांग मला लाईव्हला येऊन की पेपर तुला कसा गेला. ओके, बाय, बेस्ट ऑफ लक. सांगा मंडळी, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते आहे? डेसिबल. राजकुमार दादा म्हणतात डेसिबल. येस, ध्वनीची पातळी किंवा आवाजाचा मोठेपणा डेसिबल मध्ये मोजला जातो. माणसासाठी 85 dB पेक्षा जास्त आवाज हानिकारक ठरू शकतो. कधी आहे लाईव्ह? माझा पेपर दुपारी 2 ते 5 आहे. ओके, मग परवा सांग मला. ओके, किंवा मी उद्या संध्याकाळी पण जमलं तर घेईन, सांगेन तुला. बाय. ओके, बाय बाय, बेस्ट ऑफ लक. येस, डेसिबल. योगेश दादा बरोबर आहे, डेसिबल. राजकुमार दादा बरोबर आहे, दोघांनी आन्सर बरोबर दिलेली आहेत. खालीलपैकी कोणता रक्तगट सर्व योग्य दाता म्हणजे युनिव्हर्सल डोनर मानला जातो? उत्तर ऑप्शन सांगायची काय हे नाहीये.
बाय अँड थँक्यू. वेलकम चिन्मय. सांगा कोणा सगळ्यांना माहिती असेल की असा कोणता रक्तगट आहे जो त्याला युनिव्हर्सल डोनर असे म्हटले जाते. सांगा बघू. 8 सीसीवर 8 लोक आहेत. सगळ्यांना माहिती असेल. सगळ्यांनी कमेंट करून टाका बघू. येस, ओमिराजेंनी ओ सांगितलंय. बघू अजून कोणाकोणाला येतंय बघू. मी सांगणार मग कोणता आन्सर बरोबर आहे ते. योगेश दादा पण ओ म्हणतायत. ओके, अजून सीसीवर असणाऱ्यांनी ओ निगेटिव्ह. अर्चना पोहेकर, हाय हाय अर्चना ताई, नमस्कार. कोकणची प्रीती लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सांगा मंडळी, कमेंट करून सांगा की कोणता गट असा आहे जो युनिव्हर्सल डोनर म्हणून ओळखला जातो. अर्चना ताई पण ओ म्हणतायत. सीसीवर असणाऱ्यांना पण मी आवाहन करते की सांगा मंडळी, युनिव्हर्सल डोनर हा कोणता ब्लड ग्रुप आहे. 28 लोक बघतायत. बघू आज कळेल की किती जणांना माहिती आहे युनिव्हर्सल डोनर रक्तगट असा कोणता आहे. मी विदर्भाचा आहे. धीरज दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. मंडळी सांगा युनिव्हर्सल डोनर कोण आहे. कोणता ब्लड ग्रुप आहे युनिव्हर्सल डोनर म्हणून ओळखला जातो. किती जणांना माहिती आहे बघू आता, कळू दे जरा. नमस्कार धीरज दादा. लाईक करा सगळ्यांनी मंडळी. लाईक अजिबात नाही झालं आहे. राजकुमार दादा म्हणतायत ओ निगेटिव्ह. तर सांगते आता मी याचा आन्सर. ओ गटाच्या तांबड्या पेशीवर कोणतेही अँटीजेन नसतात. त्यामुळे हा रक्तगट कोणत्याही इतर रक्तगटाच्या व्यक्तीला दिला जाऊ शकतो. आणि राजकुमार दादा ओ निगेटिव्ह हा खूप रेअर आहे, तो सहसा मिळत नाही. त्यामुळे हा मिळणं पण खूप कठीण आहे आणि देणं पण खूप आहे. सो ओ पॉझिटिव्ह. याबद्दल कोणाला काय सांगायचं आहे का? म्हणजे मला जे माहिती असेल ते तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा मला. धीरज दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी पटकन. जर कोणाला या युनिव्हर्सल डोनर बद्दल जर कोणाला काही माहिती असेल, एक्स्ट्रा माहिती असेल तर मला प्लीज सांगा इथं. म्हणजे सीसीवर असणाऱ्यांनाही समजेल की किती म्हणजे काय माहिती आहे. ती माहिती आहे का कोणाला? आहे तर हात वर करून सांगा म्हणजे मी थांबते. आम्ही 8 वाले, आम्हाला फार्मसी बद्दल काही माहिती नाही. ओके. हाय ओमकार दादा नमस्कार, खूप दिवसांनी आलायस रे. धीरज दादा म्हणतात हाय. चला तर नेक्स्ट क्वेश्चन. बर्फाचे पाण्यात रूपांतर होणे हा कोणता बदल आहे. बर्फाचे पाण्यात रूपांतर होणे हा कोणता बदल आहे. आज डोक्याला ताण द्यावा लागेल म्हणजे मग दादा, अक्षय दादा कधीतरी आपलं डोक्याला ताण द्यायलाच पाहिजे ना. मंडे हा असा दिवस ठेवणार आहे ज्यामध्ये आपण थोडंसं ज्ञान पण घेऊ, है ना. भौतिक बदल. तर राजकुमार दादा म्हणतात भौतिक बदल. येस राईट. सीसीवर असणाऱ्यांनी यार आन्सर द्या. तुम्हाला येते की नाही आन्सर. ऑप्शन पण सांगते की रासायनिक बदल, भौतिक बदल, जैविक बदल यापैकी काहीही नाही. लग्न होतं त्यामुळे जमलं नाही यायला. कोणाचं लग्न होतं? ओमकार आठवले. तुम्हाला आम्ही आता आठवले का? ओमकार आठवले. राजकुमार दादा भौतिक बदल म्हणून सांगतायत. व्हेरी गुड राजकुमार दादा, व्हेरी गुड. भौतिक बदल हा भौतिक बदल आहे. कारण बरोबर धीरज दादा, बरोबर आहे आन्सर तुमचं. हा भौतिक बदल आहे कारण यात बर्फाचे मूळ रासायनिक गुणधर्म बदलत नाही आणि पाण्यापासून सुद्धा बर्फ बनवता येतो. ओमकार आठवले यांचं लग्न होतं. ओके, झालं का लग्न? कॉंग्रॅच्युलेशन. पेन्सिलच्या लीड खालीलपैकी काय वापरले जाते. पेन्सिलच्या लीडमध्ये खालीलपैकी काय वापरले जाते. ए ग्रॅफाइट, बी सी कोळसा, डी सिलिकॉन. मंडळी पटापट कमेंट करा. सगळ्यांनी कमेंट करा यार. आन्सर द्या, आन्सर द्या. सांगा. अक्षय दादा म्हणतोय ए.
अजून कोणाला? ओमकार आठवले. झालं थँक्यू ताई. लव्ह मॅरेज सक्सेसफुल. अरे बापरे, वा वा वा. काय बघ अक्षय दादा, याची पण स्टोरी आहे, आपण ऐकू कधीतरी. राजकुमार दादा मध्ये ग्रॅफाइट. येस, राईट आन्सर. सीसीवर असणाऱ्यांना येतंय का आन्सर अजून कोणाला? तर ग्रॅफाइट हा कार्बनचा एक मऊ, गुळगुळीत आणि काळा प्रकार आहे. कागदावर घासल्यात त्याला काळा डाग पडतो, म्हणून तो पेन्सिल मध्ये वापरतात. समजलं का मंडळी? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? सोपे प्रश्न आहेत. खूपदा माझ्या लाईव्हवर हे घेऊन पण झाले आहेत. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. कशी वाटली बायको सांगा. हो का? बायकोला यूट्यूबवर टाकलंस का? राजकुमार दादा म्हणतात कळसुबाई. सीसीवर असणाऱ्यांना आन्सर येतंय का? प्लीज लाईक करा मंडळी. ओमकार आठवले लाईक करो. ओमकार आठवले लाईक करो. ओमकार आठवले लाईक करो. ओमकार आठवले लाईक करो. एक 1646 मीटर. ओके. कळसुबाई शिखर. आणि 5400 फूट आहे. ओके ओके, खूप छान दादा, थँक्यू सो मच माहिती दिल्याबद्दल. व्हिडिओ बनला व्हिडिओ. ओके ओके. ओमकार आठवले म्हणतोय 8 नंबर लाईक डन. थँक्यू. विजय दादा नमस्कार. लाईक नंबर 8. तैशी स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला का? हो दादा, आज लवकर झालात. मिस्टरांची ड्युटी, सो लवकर जेवलो आज. कळसुबाई शिखर हे अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्याच्या सीमेवर असून त्याची उंची 1646 मीटर आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? राजाराम दादा नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्लीज लाईक करा चॅनलला. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा सगळ्यांनी. अक्षय दादा म्हणते ते 4 डोळे तपासणार कधी? मिस्टरांना तेच सांगते की 4 डोळे तपासूया. बघते आता कधी टाइम भेटतोय ते. 4 दिवसांनी आम्ही निघणार. मग तुम्हाला हा स्विच बोर्ड दिसणार नाही. समजलं का दादा? हा स्विच बोर्ड तुम्हाला दिसणार नाही. हे जम्मू. राजकुमार दादा म्हणतायत नाईल. ओके. विजय दादा म्हणतायत हे जम्मू कोकण गर्ल स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं यो कोकण. येस. सायकलवर कुठे बसतात? बॅक साइड प्रिंट. कुठे बसतात? बॅक साइड प्रिंट म्हणजे काय? राजकुमार दादा म्हणते लांबी 6750 किलोमीटर. ओके. नाईल नदीची लांबी 6750 किलोमीटर. बरोबर आहे दादा. तर नाईल नदी ही आफ्रिका खंडात असून तिची लांबी साधारण 6750 किलोमीटर आहे. ॲमेझॉन ही पाण्याचा प्रवाह आणि रुंदीच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठी नदी आहे. मी दररोज आठवण करून देईन. काय स्विच बोर्डची ना? तिकडे तुम्हाला झाड दिसतील. भारताची राजधानी कोणती? आफ्रिकन नदी. सांगा भारताची राजधानी कोणती? फक्त 16 प्रश्न झाले आहेत. पटकन सांगा. आपल्याला 50 प्रश्न करायचे आहेत. नवी दिल्ली म्हणतात राजकुमार दादा. अजून कोणाला येते का सीसीवर असणाऱ्यांपैकी आपल्या भारताची राजधानी कोणती आहे? मोना बाबर नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. मोना बाबर प्लीज लाईक करा चॅनलला. जॉईन व्हा. गौरव इलो कुडाळकर इलो. भारताची राजधानी कुडाळ. गपरे. तर भारताची राजधानी आहे दिल्ली, नवी दिल्ली. विजय दादा नाईल रिव्हर 6853 किलोमीटर.
नाईल नदीची लांबी साधारण दादा 6,750 किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न आहे, आकारमानाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? आकारमानाच्या म्हणजे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? पटकन सांगा. ऑप्शन आहे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेश. पटकन सांगा. 25 मिनिटं झाली आहेत आणि फक्त 17 प्रश्न झालेत. पटकन सांगा मंडळी. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? अक्षय दादा म्हणतोय राजस्थान, राजकुमार दादा म्हणतोय राजस्थान. तुम्ही सांगा मंडळी सीसीवर असणाऱ्यांपैकी की काय आहे आन्सर. सांगा पटकन. कोणतं आहे असं राज्य जे क्षेत्रफळाच्या दृष्टीने खूप मोठं आहे? बघू किती जणांना येते. सीसीवर असणाऱ्यांपैकी प्रत्येकाने कमेंट करा. योगेश दादा नमस्कार, खूप दिवसांनी आलाय योगेश दादा. राजकुमार दादा लोकसंख्येने उत्तर प्रदेश. विजय दादा म्हणते बॅक साइड पिलो कव्हर वर प्रिंट सायकलचा होता त्यामुळे बोलो. अरे बापरे. विजय दादा म्हणतात दिल्ली. राजकुमार दादा लोकसंख्येने उत्तर प्रदेश. प्रशांत दादा नमस्कार, हाय ताई म्हणतात. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य हे राजस्थान आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान भारतात पहिल्या क्रमांकावर आहे. तर लोकसंख्येच्या दृष्टीने उत्तर प्रदेश हे पहिल्या क्रमांकावर आहे. समजलं का मंडळी? प्लीज लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणजे रेड प्लॅनेट म्हटले जाते? सांगा. योगेश दादा म्हणते ताई कसली प्रश्न उत्तर विचारत बसले आहेस? इकडे मे महिन्यात गावात यायचं की तिकडे जम्मू मध्ये राहायचं? तुला गाव आवडत नाही का? मी तर बघ सुट्टी काढून गावाला आलो आहे. मी 45 डेजची सुट्टी काढून येणार आहे. योगेश दादा थंडीचे मासे खाव. मे महिन्यात गरमी लोकांनी तर झाडा तोडून टाकल्या नियन आणि त्याचं म्हणजे शहरांपेक्षा कोकणात गरमी होता नुसती. काय सांगायचं. त्यामुळे पोरांची परीक्षा झाली कालच झाली, आजपासून सुट्टी पडली. शनिवारी बसतलो यो. विजय दादा प्लीज व्हेरीफाय अगेन ताई. मी आफ्रिकाला गेलो. नाईल रिव्हर आहे आणि 6,853 किलोमीटर आहे का? मी नोट करेन, बघते हा दादा. राजकुमार दादा म्हणतात मंगळ. बरोबर आहे आन्सर. मंगळ. सीसीवर असणाऱ्यांपैकी कोणाला येते का आन्सर? मंगळ ग्रहाच्या पृष्ठभागावर मोठ्या प्रमाणात आयर्न ऑक्साईड म्हणजे लोखंडाचा गंज असल्यामुळे तो तांबूस किंवा लाल रंगाचा दिसतो. समजलं का? म्हणून त्याला रेड प्लॅनेट म्हणतात. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? महासागर कोणता? सांगा. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? हाय सर्वेश. हॅलो सुंदरी म्हणतोय. हॅलो, कसा आहेस? काय गरमी होता की नाही रे बाबा? गरमी होते की नाही? स्वर्गापेक्षा प्रशांत महासागर. येस, प्रशांत महासागर. त्यालाच काय म्हणतात अजून? पॅसिफिक महासागर. पुढचा प्रश्न आहे, लोणार सरोवर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार सरोवर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? पटकन सांगा. प्रशांत महासागर, पॅसिफिक महासागर, दोन्ही नावं आहेत. सांगा. औरंगाबाद, बुलढाणा, जळगाव, नाशिक. राजकुमार दादा म्हणतात बुलढाणा. येस राजकुमार दादा, राईट आन्सर. बुलढाणा मध्ये आहे. येस, राईट आन्सर.
भारत आणि चीन यांच्यातील सीमारेषेला काय म्हणतात? खूप सोपे प्रश्न आहेत. हो दादा, आज मी जरा सोपेच प्रश्न घेतलेत, कारण तुम्ही एक व्यवस्थित आणि अक्षय दादा, बाकी कोणी द्यायलाच उत्तरं नाही आहेत. सीसीवर येतात आणि पळतात. म्हटलं जरा सोपे सोपे घेऊ, बघू कोण कोण रिस्पॉन्स देते सोमवारचं, कारण पहिल्यासारखे आता कोणी येत पण नाही आणि उत्तरं देत पण नाही. होता मरणाची गरमी तुमच्याकडे, आम्ही दारा खिडके लावून बसलेली असो आणि कूलर चालू असा, घाम काय येणार नाही. भारत आणि चीन यांच्यातील सीमारेषेला काय म्हणतात? सांगा पटकन. भारत आणि चीन यांच्या सीमारेषेला काय म्हणतात? कमेंट करा पटकन. राजकुमार दादा म्हणताय मॅकमोहन रेषा. कोणाला अजून येते का आन्सर? पूर्ण रेषा मला माहित आहे. योगेश दादा म्हणते ताई सध्या यशस्वी कुठे आहे ग? हल्ली ती पण लाईव्हला येत नाही. येते तर यशस्वी तर येते दादा. सर्वेश दादा म्हणते ओके लाईक डन बाय. ओके. अक्षय दादा म्हणते पूर्ण रेषा. पूर्ण रेषा म्हणतात का? तर ही सीमा 1914 मध्ये निश्चित करण्यात आली होती. भारत पाकिस्तान सीमारेषेला भारत सीमारेषेला काय म्हणतात? रेड क्लिप लाईन म्हणतात. आणि भारत आणि चीन यांच्या सीमारेषेला काय म्हणतात? मॅकमोहन लाईन. मॅकमोहन लाईन. आणि भारत पाकिस्तान सीमारेषेला काय म्हणतात? रेड क्लिप लाईन. रेड क्लिप लाईन लक्षात ठेवा हा. इंडिया आणि पाकिस्तान बॉर्डरला काय म्हणतात? कोण बनेगा करोडपती? तुषार दादा बनेगा करोडपती. स्वागत आहे तुषार दादा. समजलं का मंडळी? चोकोबार म्हणतात कोणीही पाणीपुरी खाऊ नये, कारण आमच्या बाजूला एक माणूस सकाळी जी बादली टॉयलेटसाठी वापरतो तीच पाणीपुरी प्लेट धुण्यासाठी वापरतो. आणि मी त्याला विचारलं तर म्हणाला की त्याच्याशिवाय चवच येत नाही. घाणेडे माणूस. ची. मी पण सुरुवात करू का जी के? येस येस. पण तुम्ही आम्हाला प्रश्न विचारले तर आम्हाला येणारच नाही. हा मोठा प्रश्न आहे. हा प्रश्न आला होता. कुठला? भारत आणि चीन. भारत आणि चीनचा ना. चोकोबार प्लीज लाईक करा चॅनलला, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भारत आणि पाकिस्तान सीमारेषेला रेड क्लिप लाईन आणि भारत आणि चीन यांच्या सीमारेषेला काय म्हणतात? मॅकमोहन लाईन. येस. रेड क्लिप. तुषार दादा विचारा की प्रश्न. प्रश्न सांगणारे पण तुम्हीच आणि उत्तर देणारे पण तुम्हीच असणार. मला पण खूप आवडते पाणीपुरी, पण मी स्वतः घरात बनवते. समजलं का? मला खूप आवडते पाणीपुरी, पण मी स्वतः घरात बनवते. बाहेरच्या नाही खात आम्ही पाणीपुरी. पुढचं. येस, मॅकमोहन लाईन. पुढचं आहे द्विकल्पीय भारतातील सर्वात लांब नदी कोणती? द्वीपकल्पीय भारतातील सर्वात लांब नदी कोणती? पेनिन्सुलार इंडिया. सांगा पटकन कोणती लांब नदी? कमेंट करा पोरांनो, सीसीवर असणाऱ्या पोरांनो. तुमका कमेंट करू काय होता हे सर, माझे डोळे दुखतात, तरी पण तुम्ही सांगतास म्हणून मी लाईव्ह घेतोय. आणि प्रश्नांची उत्तरं कोणाक येणार नाही. राजकुमार दादाच असत आणि अक्षय दादा.
आणि आता तुषार दादा येईल, हेच फक्त आन्सर देतो, नाही तर कोणाक काय पडलेला नाही. लाईव्ह असं स्किप करून जातात. काहीतरी शिकण्यासारखे असं तर घ्या की मंडळी. सांगा मंडळी, महाराष्ट्रातील साखर कारखान्याचा जिल्हा कोणता? तुषार दादानी आन्सर दिलाय, सॉरी प्रश्न विचारलाय. महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा कोणता? सांगा बघू. तुषार दादानी विचारलंय, पटकन सांगा. राजकुमार दादा म्हणतात सोलापूर. प्रेम कुठे गेला? प्रेम आज आलाच नाही. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरते या गतीला काय म्हणतात? पृथ्वी स्वतःभोवती फिरते या गतीला काय म्हणतात? परिभ्रमण, परिवलन, प्रवेग, गुरुत्व. सांगा पटकन मंडळी. हे माणसं मेसेजच येत नाही हो तुमची मंडळी, कसं का करता? परिवलन नाही दादा. राजकुमार दादा बरोबर आहे, चुकलं राजकुमार. तुषार दादा म्हणतात परिवलनच म्हणतात दादा. आता मी ऑफ स्क्रीन लाईव्ह घेणार आहे. ओके मंडळी. परिवलनच म्हणतात दादा, परिवलनच. एक्सप्लेनेशन सांगते मी तुम्हाला. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याला परिवलन म्हणजे रोटेशन म्हणतात. यामुळे दिवस रात्र होते. तर सूर्याभोवती फिरण्याला परिभ्रमण म्हणजे रिव्हॉल्युशन म्हणतात. ओके, ते सांगताय का? तुषार दादा ते म्हणतात साखरेचं महाराष्ट्रात साखर कारखाना जिल्हा अहमदनगर येथे आहे. ओके, प्लीज मंडळी लाईक करा. जे जे सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज डबल टॅप करा. अक्षय दादा सोलापूर जिल्हा नाही, अहिल्यानगर असेल. हो, अहिल्यानगरच असं म्हणतात. प्लीज म्हणजे लाईक करा, चॅनलला डबल टॅप करा. राजकुमार स्वतः भोवती परिवलन आणि दुसऱ्या भोवती परिभ्रमण. येस, राईट आन्सर. खालीलपैकी कोणत्या राज्याला समुद्र किनारा लाभलेला नाही? सांगा पटकन. खालीलपैकी कोणत्या राज्याला समुद्र किनारा लाभलेला नाही? गुजरात, मध्य प्रदेश, गोवा, केरळ. सोपं आहे आन्सर, पटकन सांगा. कोणत्या राज्याला समुद्र किनारा लाभला नाहीये? यापैकी गुजरात, मध्य प्रदेश, गोवा आणि केरळ. सांगा बघू. मेसेज खूप लेट येतात यार, कमेंट करत नाहीये तुम्ही पटकन. MP. अक्षय दादा म्हणतात MP. अजून कोणाला येतंय? सीसीवर असणाऱ्यांपैकी कोणाला येतंय का? राजकुमार दादा म्हणतात गुजरात. ओके, राजकुमार दादा गुजरातला कसं येणार? गुजरातला तर समुद्र आहे की. मध्य प्रदेश हे भारताच्या मध्य भागात असलेले पूर्णपणे भूवेष्टित म्हणजे लँड लॉकेट राज्य आहे. त्याला कोणतीही सागरी सीमा लाभलेली नाहीये.
त्यामुळे काय येतं मध्य प्रदेश. अक्षय दादा युअर राईट आन्सर. तुषार दादा म्हणते महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे? सांगा मंडळी. येते का कोणाला आन्सर? महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे? अक्षय दादा म्हणते काय घोलवड आहे का तुषार दादा? तुषार दादा म्हणतोय अक्षय दादा करेक्ट आन्सर. वा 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 अक्षय दादा व्हेरी गुड. घोलवड. घोलवड का? घोलवड मराठीत टाईप करून सांग ना. घोलवड कुठे आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे घोलवड? अक्षय दादा सॉरी तुषार दादा घोलवड कोणत्या जिल्ह्यात आहे रे? तुषार दादा सांग आन्सर. तुषार दादा सांग आन्सर. कुठे आहे घोलवड? कोणत्या जिल्ह्यात आहे घोलवड? जिथं चिकू भरपूर भेटतात. पालघरमध्ये आहे का? ओके. खूप स्वस्त पण भेटत असतील ना तिकडे? ओके ओके. नेक्स्ट क्वेश्चन आहे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? ए आसाम, बी पश्चिम बंगाल, सी उत्तराखंड आणि डी गुजरात. अक्षय दादा म्हणतात हो. चल अक्षय दादा चिकू घेऊन येऊ आपण पालघरला जाऊन. कष्ट केले माझ्या भीमाने हे गीत कोणी म्हणले? 2024चा प्रश्न आहे. त्या दिवशी तर आन्सर सांगितलेलं काहीतरी सांगितलेलं बाई. अक्षय दादा मी आल्यावर बघू चिकू आणायला म्हणजे 1.25 लाख जातील माझे. यस ना. आणि चिकू आणणार 20-25 रुपयाचे आणि चिकू आणण्यासाठी पैसे जाणार 1.5 लाख है ना. सांगा सांगा काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पटकन सांगा. एकदा मागचा पण प्रश्न विचारावा लागतो. कुठला मागचा? तुमचा मी वाचला प्रश्न दादा. कष्ट केले माझ्या भीमाने हे गीत कोणी म्हणले? 2026चा प्रश्न आहे. सांगा सांगा मंडळी काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? आणि तुषार दादांनी पण प्रश्न दिलाय त्याचं पण उत्तर द्या. तुषार दादा म्हणतात राष्ट्रीय उद्यान आसाम. येस राईट.
आसाममधील काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे संपूर्ण जगात एकशिंगी गेंड्यासाठी प्रसिद्ध आहे. समजलं का? आता मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? हाय जनार्दन दादा, नमस्कार. खूप दिवसांनी आला तो. शिवनेरी किल्ल्यावर. ओके. सीसीवर असणाऱ्यांनी आन्सर द्या. सीसीवर असणाऱ्यांनी आन्सर द्या. कमेंट करा पटकन. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? अक्षय दादा सांगतात शिवनेरी. मंडळी पटकन उत्तर द्या. तुषार दादा मध्ये कष्ट केलेत माझ्या भीमाने हे गीत आनंद शिंदे यांनी गायलं. ओके, आनंद शिंदे यांनी गायलं का? ओके ओके. मंडळी पटापटा आन्सर द्या. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? कमेंट करा पटकन. पटकन कमेंट करा. आपले श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? कमेंट करून सांगा मला पटकन. सीसीवर 6 जण आहेत आणि उत्तर फक्त 1-2च देत आहेत. आता फ्लाईट तिकीट बघितली. फ्लाईट तिकीट 2,37,000 झालंय मिनिमम. बापरे बापरे बापरे. म्हणजे तुला यायचे व जायचे वांदे. तेल कमी खा. कोण खाते दादा तेल? तेल काय पाण्यासाठी, तहान भागवण्यासाठी खातात का? गॉडफादर दादा तुम्ही खातात का तेल? गॉडफादर दादा सांगा, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? सायकल किंवा बैलगाडी बाहेर काढा. जनार्दन दादा, चांदोली अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? परत शेतात कामाला जा. कुठल्या शेतात? मंडळी सांगा सांगा पटकन. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? 7 जण आहेत. आन्सर कोणच देत नाही. तुषार दादा म्हणतायत शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे पार पडला? सांगा आता. त्याचं पण आन्सर द्या पटकन. गॉडफादर म्हणतात PM नी सांगितलं. गॉडफादर म्हणतात शिवनेरी किल्ल्यावर. येस, राईट आन्सर. PM ने काय काय सांगितले सगळं करणार का दादा? हाय सायली. हाय सायली, कशी आहेस तू? आज प्रेम कुठे ग? शिवनेरी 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 हाच प्रश्न आहे. येस, जायचे वांदे झालेत आता. हो का दादा? जायचे आणि परत गेलं तर यायचे वांदे आहे ना? पुढचा प्रश्न आहे, पानिपतचे पहिले युद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले? पानिपतचे पहिले युद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले? प्लीज लाईक करा मंडळी. लाईक करा, लाईक करा. सांगा सांगा. ऑप्शन देते. 1526, 1565, नाही सॉरी 1556, 1761 आणि 1576. PM बोलले की असेच दिवस राहिले की देशात दारिद्र्य येईल. आपल्याकडे पहिलंच दारिद्र्य कार्ड आहे की दादा? गॉडफादर दादा, आपल्याकडे पहिलेच दारिद्र्य कार्ड आहे की? मग बाकीच्यांनी पण यांनी आपापली जे ऐशो आरामात राहत आहेत ते गरिबांना देऊन टाकावं ना. मग असे दिवस येणार नाही. यांना काहीच फरक पडणार नाहीये. तुषार दादा, आता मी येतो नंतर. हो तुषार दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. खूप खूप स्वागत आहे. कधी पण ये तू, तुझंच लाईव्ह आहे दादा.
पानिपतचे पहिले युद्ध कधी सुरू झाले? अक्षय दादा म्हणते इंडियाला यायचं तिकीट बुक आहे, जायचं बुक नव्हतं केला, आता रिटर्न तिकीटचा वेळीस एक एक्स्ट्रा तिकीट आहे म्हणून काढले नव्हते. ओके. बापरे, तुला यायला जायला म्हणजे बापरे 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 काय बोलणार आहे ना. येणं पण टेन्शनमध्ये आणि जाणं पण टेन्शनमध्ये आहे ना. ज्यांना सत्तेत बसवलं ही चूक झाली जनतेची. आपल्या छत्रपती शिवाजी महाराज असले पाहिजे होते यार. कसला आपला देश चालला असता आणि आपला महाराष्ट्र कसा चालला असता. त्यांना अमृतत्व प्राप्त झालेला पाहिजे होतं ना छत्रपती शिवाजी महाराजांना. अक्षय भाऊ रिटर्न कुठे जाणार आहात? इटलीला. इटली टू इंडिया, इंडिया टू इटली. नेक्स्ट क्वेश्चन. हाय सायली, प्रेम कुठे गेला ग? आमचा प्रेमू कुठे गेला? प्रेमू. भारताचे लोह पुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? खुशी तिथली माझी बिंदी दे. आवाज आवाज गया मेरा, आवाज गया मेरा, आवाज गया मेरा. गॉडफादर आता कोणाला पण सत्तेत बसवा, सगळे सारखेच आहेत. सायली म्हणते बरोबर आहे का? हो हो सायली बरोबर आहे आन्सर. सरदार वल्लभभाई पटेल. पुढचा प्रश्न आहे जालियनवाला बाग हत्याकांड कोठे झाला? सायली तुझ्यासाठी प्रश्न आहेत.
जालियनवाला बाग हत्याकांड कोठे झाला? आवाज करो बहना. अजून आवाज येत नाहीये का माझा? आवाज येत नाहीये का माझा? आवाज येतोय का? मला चेक करावं लागतंय. येता ओके. यार उगाचे आवाज करो बहना. अमृतसर, येस राईट आन्सर. आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? पटकन सांगा. सत्ते पे सत्ता, सत्ते पे सत्ता, सत्ते पे सत्ता, सत्ते पे. अमृतसर, पंजाब. जनरल डायरने गोळ्या घातल्या. येस, जनरल डायरने गोळ्या घातलेल्या. 13 एप्रिल 1919 रोजी पंजाबमधील अमृतसर येथे जालियनवाला बाग मध्ये शांततापूर्व सभेवर जनरल डायरने निशस्त्र लोकांवर अमानुषपणे गोळीबार केलेला. सायली म्हणते सुभाषचंद्र बोस. येस. जनार्दन दादा म्हणते येस. प्लीज सगळ्यांनी लाईक करा चॅनलला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करणारे कोण? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करणारे कोण? पटकन सांगा. काजळ लावून आले मी आज. जनार्दन दादा काय नुसतं टिळक टिळक? नाव सांगा पूर्ण. सायली आन्सर सांग. काजळ लावून आले मी आज, असं नको बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आणि घातलया. बाल गंगाधर टिळक. येस सायली, व्हेरी गुड. अक्षय दादा व्हेरी गुड. पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? हाय चैतन्य, झालं का जेवण? काय खाल्लं मग आज? आज खाल्लंय काय ते मसूरची आमटी, काय ते बेसनचा चिला आणि भात. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. चैतन्य, जनार्दन दादा प्लीज लाईक करा चॅनलला. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण? माउंटबॅटन. भारतीय गव्हर्नर कोण होते? भारतीय गव्हर्नर लॉर्ड बॅटन हे आपले भारतातले नव्हते ना? नॉट शुअर. मी तर नव्हतो. हा तुम्ही तर नव्हता. अक्षयदादा मध्ये नाव नाही वाटत. ओके मी सांगते. लॉर्ड माउंटबॅटन यांच्यानंतर ते भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल बनले होते. समजलं का? चक्रवर्ती राजगोपालचारी. कोण बनले होते? चक्रवर्ती रामगोपालचारी. बरोबर जनार्दन दादा, मी पण नव्हतो. मी पण नव्हते बाबा. मी तर प्रश्नांचा सराव करत होते त्यावेळी. सम्राट अशोकाने कोणत्या युद्धानंतर बौद्ध धर्म स्वीकारला? सांगा सांगा. सायली म्हणते ओके थँक्स. प्रेम आ जाओ, तुम्हें सायली पुकार रही है. जनार्दन तू असू शकते. हा अरे नाही खुशी, मला ते कळत काय आहे ते मला पण नाही माहिती. सांगा सांगा. सम्राट अशोकाने कोणत्या युद्धानंतर बौद्ध धर्म स्वीकारला?
अ कलिंगनचे युद्ध, बी पानिपतचे युद्ध, सी हल्दी घाटीचे युद्ध आणि डी बक्सरचे युद्ध. कलिंगना वॉर. येस सायली, व्हेरी गुड व्हेरी गुड. कलिंगचे युद्ध. पुढचा प्रश्न आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया भारताचा शोध हे पुस्तक कोणी लिहिले? डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले? पटकन सांगा. येस कलिंगन युद्ध नाही, कलिंगन नाही, कलिंग. येस जनार्दन दादा नेहरू. येस पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिलं. गौतम बुद्धांचे जन्मस्थान कोणते आहे? सुरेश दादा नमस्कार. पंडित जवाहरलाल नेहरू. अक्षय दादा म्हणते, सायली म्हणते नेक्स्ट. सुरेश दादा म्हणते काय चालले हो दादा? प्रश्न उत्तरे चालली आहेत. आज सोमवार आहे ना. जनार्दन दादा म्हणते लुंबिनी. सुरेश दादा कुठे आहे तुम्ही? मी जम्मूला आहे. सुरेश दादा म्हणते मी आलो. स्वागत आहे सुरेश दादा. सायली म्हणते लुंबिनी. येस राईट आन्सर. सुरेश दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सुरेश दादा. भारताचे राष्ट्रपती होण्यासाठी किमान वय किती वर्ष असावे लागते? सांगा. चहा कॉफी झालं का? नाही हो दादा, गरमीत कुठे चहा कॉफी पिताय? संध्याकाळी पिणार. सांगा सांगा. भारताचे राष्ट्रपती होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? 35. जनार्दन दादा म्हणतात 35. येस राईट. भारताचा मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी किमान किती वय असणे आवश्यक आहे? पटकन सांगा. येस राईट आन्सर सायली. गुरुनाथ दादा आलं आहे का? नाही दादा, गुरुनाथ दादा नाही आले. सांगा सांगा. जनार्दन दादा म्हणतात 18. येस राईट आन्सर 18. भारतीय संविधानात एकूण किती मूलभूत हक्क सुरुवातीला देण्यात आले होते? भारतीय संविधानात एकूण किती हक्क सुरुवातीला देण्यात आले होते? मूलभूत हक्क सांगा. येस सायली, आन्सर इज राईट. किती मूलभूत हक्क संविधानात देण्यात आले होते भारतीय संविधानात? सायली म्हणते 6. अजून कोणाला येते सांगा लवकर. कोणाकोणाला येते आन्सर? अक्षय दादा म्हणतात 5. तर आन्सर आहे 7. 7 मूलभूत हक्क आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? पटकन सांगा. सायली म्हणते 6. प्रश्न सांगा परत. कुठला प्रश्न सांगू? भारतीय संविधानात एकूण किती मूलभूत हक्क सुरुवातीला देण्यात आले होते? आता 6 आहेत. त्याच्यापैकी पहिले 7 होते. त्यापैकी संपत्तीचा अधिकार हा हक्कातून वळवण्यात आला, त्यामुळे राहिले 6. पण किती देण्यात आले होते? 7. असं आहे ते एक्सप्लेनेशन. सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करते? पटकन सांगा. जनार्दन दादा म्हणते राष्ट्रपती. अक्षय दादा म्हणते प्रेसिडेंट ऑफ इंडिया. राईट आन्सर राईट आन्सर. तर चला मंडळी, खूप मी प्रश्न घेतले.
चला बाय, नंतर येतोय मी, काम आहे आता. ओके सुरेश दादा. सायली, मी फक्त प्रेमची नेमणूक केली आहे. हो हो हो. जनार्दन दादा, हो का? येस मंडळी, आता लाईव्ह संपवते मी. बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी. उद्या 1:15 वाजता भेटू आपण लाईव्हला. अक्षय दादा म्हणते हे बरोबर बोलली सायली. येस, आज प्रेम गेला कुठे यार, सायलीला पण माहिती नाही. सायली लक्ष ठेव ग. बाबू शिंदे म्हणताय नमस्कार ताई, झालं का जेवण ताई? हो बाबू दादा, जेवलो. तुम्ही जेवलात का? कामासाठी गेला असेल बाहेर. हा, सायली म्हणते माझा सुद्धा कॉल रिसीव्ह नाही केला. बघ सायली, हा, जपून जा रे, पुढे धोका आहे. सायली लक्ष ठेव सायली प्रेमवर. होणार आहे अक्षय दादा, काल त्याची लक्षणं चांगली दिसत नव्हती. हो ना ताई, जेवण झालं की. ओके, काय होतं दादा आज स्पेशल? योगेश दादा म्हणते नमस्कार सायली. अक्षय दादा म्हणते बरीच इम्पॉर्टंट कामं आहेत. सायली म्हणते मला वाटलं इकडे जॉईन असेल म्हणून आले. नाही सायली, इकडे पण नाही आहे आज तो. त्याला असं मेसेज कर, आत्ताच्या आता रिप्लाय दे, नाहीतर बघ पप्पांना सांगते कोयता घेऊन यायला. जनार्दन दादा, सायली म्हणते असू शकतो ऑफिस वर्क. हा, असेल कामातच असेल ग तो. आम्ही मस्त मजाक करतोय ग. सायली कालची लाईव्ह बघितली का तू? सायली गाव कोणतं? सायली तुझं गाव सांगतायत योगेश दादा. सायली म्हणते फ्री झाल्यावर करेल तो रिप्लाय. येस, कामातच असेल, नाही तर तो येतो लाईव्हला पण येतो ना ग, कामातच असेल. अरे यार, ए खुशी, तू प्रश्न विचार. दादा आता मी लाईव्ह संपवते. कडक भाकरी आणि दही आणि शेंगाची चटणी, कांदा. काय नाही हे विचारत होते कुठे पडलं तुझं नाक टोचू या. मस्त दिसतं नाक टोचू. एक गुड न्यूज आहे ताई. काय आहे गुड न्यूज अक्षय दादा, नक्की सांगा मला. आज खूप इझी क्वेश्चन होते. येस सायली, आज खूप इझी क्वेश्चन ठेवलेले, तेच पण कोणच देत नव्हतं ते आन्सर. पण अक्षय दादा एक देत होता, राजकुमार दादा देत होते, आणि अजून एक दादा आलेले, ते तिघेच जण आन्सर देत होते, बाकी कोणीच नाही. 21 गुंठे जागा बघितली होती, त्याचं फायनल होत आहे. वाव, कॉंग्रॅच्युलेशन अक्षय दादा, कॉंग्रॅच्युलेशन. खूप छान दादा. असंच काही नाही काय पुढे करत जावा आणि नक्कीच तुम्हाला यश मिळू दे, हा माझा आशीर्वाद आहे आणि मनापासून एक होप आहे. सायली, आमचा कोकण बघ स्वर्ग आहे. स्वर्ग तुमच्या अलिबागला काय आहे सांग सायली, तुमच्या अलिबागला काय आहे? अलिबाग पण दादा कोकणातच येतो. प्रेमला येतात का आन्सर, की फक्त बुक रीड करत असतो? नाही ग, त्याला तर येतात आन्सर, खूप छान येतात. हुशार आहे पोरगा. मस्त झाडी लावणार तिकडे. लावा दादाला, खूप लावा, मस्त लावा, लय भारी वाटेल बघा तुम्हाला. आणि त्या झाडा लहानपणापासून त्यांना मोठी होताना बघणं ना, खूप भारी. अलिबाग सुद्धा कोकणातच आहे. अलिबाग रायगड. येस, तेच सांगते मी दादांना की अलिबाग पण कोकणातच आहे. विजय चव्हाण म्हणतायत हाय. नमस्कार विजय दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती लाईव्ह मध्ये. कुठून आहात विजय दादा? अक्षय दादा म्हणताय पेरू, चिकू, आंबा, नारळ. येस, लावा दादा. आणि साईडला ह्याची काय ती वेलचीची पण झाडं लावा, छोटी छोटी.
अलिबाग रायगड कोकणात आहे माहित आहे, पण आमचा सिंधुदुर्ग नगरी आहे ना. मी प्रॉपर सिंधुदुर्ग नगरीतली आहे दादा, मी प्रॉपर सिंधुदुर्ग नगरीतली आहे. तुम्ही तर कणकवलीचे आहात. जनार्दन दादा म्हणतात बरं. येस, बरोबरला अख्खी सुपारी लावणार आहे. बॉर्डरला अख्खी, हा हा, सुपाऱ्या पण लावा. मी दाखवे ना आमच्याकडच्या सुपाऱ्याची झाडं तुम्हाला गावी गेली की, बागेतली. तर मंडळी आता मी लाईव्ह संपवू का? वो बुलाता है मगर जाने का नहीं. गांजा लावा, खूप प्रॉफिट आहे हो का. सुपारी आणि काजू. जनार्दन दादा तुम्ही तुमच्या शेतात लावला आहेत का सांगा आता पहिली, मी पोलिसांना कॉल लावते लगेच. योगेश दादा तुम्ही गुगल करा, गुगल पण फिका पडेल अलिबाग समोर. जनार्दन दादा म्हणतात हो का. आपण कोकणात आहोत असं हे करायचं नाही, मी इकडचा मी तिकडचा तिकडचा. आपण सगळे वी आर कोकणी आहोत, कोकणातले आहोत, मालवणी आहोत, कोकणातले आहोत. सो आपण म्हणायचं नाही तू अलिबागची मी, आपण कोकणातले आहोत, आपण सगळे एक आहोत कोकणातले असं म्हणायचं. मग म्हणायचं आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपण सगळे महाराष्ट्रातले आहोत. पोलीस पण गांजा मारतात त्यांना पण देतो हो का. वा वा वा, मस्त. जनार्दन दादा सांगा, लावायचा विचार आहे. जनार्दन दादाचा फर्स्ट कस्टमर पोलीस. येस, पहिला गांजा जनार्दन दादांनी दिला पोलिसाला. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग कोकणची शान आहेत. येस, खरंच बोलली, खरं बोलली सायली. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग ही कोकणातली शान आहेत. म्हणतात ना, काय म्हणतात ते, जान जान आणि शान. मला माझ्या कणकवलीचा अभिमान आहे हो का. योगेश दादा आपल्याला कोकणाचा अभिमान असायला पाहिजे. हाय मिस्टर रोलेक्स, हाय. प्लीज मला लाईक करा, मी त्याला हप्ता देऊ शकत नाही म्हणून. हे काय बापरे. जनार्दन दादा तुम्ही तर लय काय म्हणतात ते डेंजर आहात बाबा. तुमचे काय भाऊच पोलीस आहेत ना म्हणून. सायली म्हणते मुंबई ठाणे पालघर मुंबई उपनगर हे सुद्धा कोकणात येतं. सांग, लावायला गेलो की अजून काहीतरी होईल म्हणजे. किशोर दादा नमस्कार, नमस्कार म्हणताय ताई. नमस्कार किशोर दादा, स्वागत आहे. प्लीज सगळ्यांनी लाईक करा. किशोर दादा, मिस्टर रोलेक्स प्लीज लाईक करा चॅनलला. सायली म्हणते प्रेम अजून नाही आला, नाही आला ग. जनार्दन दादा आता 5 एकर गांजा लावणार आहे, कांदा लावला, खूप नुकसान झालं. मला वाटतं येईल आता तो, बघ असं वाटतंय मला येईल लाईव्हला. जनार्दन दादा 5 एकर गांजा लावणार आहे, कांदा लावला, खूप नुकसान झालं हो का. सायली म्हणते रोज तर असतो ना लाईव्हला. हा ना, असतो ना. अक्षय दादा म्हणते सांगाची तस्करी करतात म्हणून थोडा घाबरतो आणि तिकडे फक्त केअर टेकर असेल म्हणून वाटत नाही. नको रे अक्षय दादा, असलं काही लावू नको. चांगलं काहीतरी कर, शेती कर कसली पण असलं काही करू नको. नाहीतर मी कट्टी घेणार, कट्टी.
कांदा खूप कष्टाने पिकवला आणि 50 पैसे किलोने विकला. अरे यार, किती असतो दादा कांदा तुमच्या इकडे? साग लाकूड आहे, सागवानी लाकूड. ओके ओके, सागाची लाकडं का? लाकडं म्हणतोयस का? सागवान. मला झोप येते. चला मंडळी, जरा आराम करायचा, झोपायचं जरा. 2 एकर कांदा, पैसे खर्च केले तेवढे पण नाही निघालं. मग दादा तुम्ही एखाद्या दुकानदाराला द्या ना, किंवा स्वतः स्वतः कांदा विकायचा. जेव्हा भाव भेटत नाही तेव्हा आपण स्वतः मैदानात उतरायचं ना दादा, जनार्दन दादा. आता बघा, आंबेवाले काय करतात, एजंटला विकत नाही, स्वतः आपले आंबे घेऊन जातात आणि विकतात. सायली नाही ग, 1:30 पासून नाही चालू केली आहे. आज माझं 2:30 वाजता सुरू झालं लाईव्ह, कारण मिस्टरांची ड्युटी होती ना, म्हणून. बघू, होईल तेव्हा होईल. ओके. मला वाटतं असं शेतकऱ्यांनी तेवढं विकणं शक्य नाही का दादा? आपला माल आपण स्वतः विकायचा ना. सायली 2:30ला आली आहे आज. येस, आज माझं 2:30ला लाईव्ह होतं. पन्नास पैसे 30-40 क्विंटल कसं शक्य आहे? मग आपला माल आपण दुसरीकडे पाठवायचा ना. माझे होणारे मिस्टर कुठे गेले? एक लास्ट कॉल करून परत येते. वेट. ओके सायली, पेशंट ठेव, येईल तो. तिला असं करमत नसणार ना. जनार्दन दादांना निर्यात बंदी आहे. ओके, निर्यात बंदी आहे का? हे असं काय यार, शेतकऱ्यांचं का नुकसान करतायत? हाय यशश्री, न्यूज नाही का बघत? मला वाईट वाटतं म्हणून मी कसलेच न्यूज बघत नाही. आता फक्त मी ना पावसाचे न्यूज बघते, पाऊस कधी येणार ते. बाकी मी काही बघत नाही. आणि मला असं वाईट वाटतं सगळे न्यूज बघून बघून बघून. हे झालं, तो मेला, हा मेला, याने त्याला कापलं, असं झालं, ह्याचं बाजाराचे भाव हे झाले, ते झाले, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, हे बघून खूप वाईट वाटतं. माझा पण कॉल चालू आहे म्हणा. हो का? चला मग मी आता लाईव्ह संपवते. बाय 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 बाय. मी पण लाईव्ह संपवते, जरा आराम करते. सकाळपासून ना थकायला झालंय. 7:30ला आज उठली आणि तेव्हापासून कामच चालू आहेत. घरी जायचं म्हणून सगळं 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 व्यवस्थित ठेवणं चालू आहे. बाय मंडळी, बाय बाय. सीज, टेक केअर. बाय सायली, काळजी घे आणि करेल प्रेम फोन तुला. दादा गुड नाईट, झोप, गुड नाईट. अक्षय दादा म्हणते न्यूज बघून डिप्रेशन येता. हा मग काय, वाईट वाटतं रे. जनार्दन दादा हसतात. गुड नाईट अक्षय दादा, गुड नाईट सायली, गुड नाईट जनार्दन दादा. बाय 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 बाय.